Sai
प्लेन आपण पेंट मारून जायनी त्या पहिली स्टार्ट मारतालो आणि चई तो बाहेर
त्यांनी प्लेनातलं बाई छत्ता मग आणि चाक चाक दोन पिसाला पेंट मारून काढताना प्लेन रूच असताना मुनीस प्लेन तू बाय सोडून जाता सकल पण मोठो मरे अगो मुग्या पाय बिवपिनी मुग्या पाय बेरी आमने फॅमिली त्याची आणि कोणा भिताय ग सकाळी मुग वैला प्लेन वयताले आणि मुग्या तितीव आपल्या व्हाईट पेंट मारी अगो आम्ही बिवपा फॅमिली आमच्यानी मुग्या पाय त्याचा डेअरिंग मुग्या पाय डेअरिंग तुझे पाय डेअरिंग तू हेसो कामानो लोका नाळपा ते बरं खबर असू तो खबर सोडा पाहिजे आणि खबर ना काही तू मॅथचा कशा आता सांगू मॅथचा तू एकदम बरं चया एक प्रॉब्लेम घालतो तुका प्रॉब्लेम घालतो आणि तू मोठा प्रॉब्लेम घालतो गाडी चया काजी चया एक चिचे हाद्या मग चार चिकू चालवले झाल्या की आखे चिचे किती प्यारो जातली किती ऐकायचा प्रश्न ऐकायचा